फूलों का तारों का सबका कहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों तारों का सबका कहना है, 1000 में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। ओळखलं ना आम्ही चौघ भाऊ बहीण, हे माझे 2 भाऊ, ती मोठी बहीण आणि मी एक छोटी बहीण. हा आणि हे बघा सिक्वेन्स कसा आहे, ही 1 नंबर, मी 2 नंबर, हा 3 नंबर आणि हा 4 नंबर, अशी आम्ही हम 4. ही माझ्या भावाची छोटी मुलगी लक्ष्मी, ती आज आमच्या छोट्या कृष्णाला ओवाळणार आहे. त्याची आज पहिली भाऊबीज आहे आणि माझी कितवी आहे ती राहू दे, ती नाही सांगत. माझ्या मुलाची पहिली भाऊबीज. चला करूया सुरुवात या भाऊबीजेच्या ब्लॉगला. गाणं आठवतंय काय माहितीये, मेरे दो अनमोल रतन करण अर्जुन, एक राम और एक लखन, असंच. हा तर आता भाऊबीज, भावांनी आशीर्वाद द्या. माझ्या भावांना उदंड आयुष्य, सुख, समृद्धी, आरोग्य लाभो हीच प्रार्थना. अरे अगोदरच पाकिट ओवाळी तरी दे. 1 2 3 4 5 ह्याला म्हणतात औक्षण करणं. तसं मालवणी भाषेत म्हणतात औक्षण केलंय मी. हा लाडू मेथीचे बॉल टाईप आहेत, खायचे आणि नंतर बायाने खेळायचे. बहीण आणि हा दोन्ही पण, दोघांसाठी. हा आता माझा आमचा मुगाचा लाडू, ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही परत किचनवर बघू शकता. अख्खा खाणार आहे नाही ना. खाऊ हा ह्या माझ्या मोठ्या भावात मोठासा गिफ्ट आणि ह्या दिसता छोट्या ग, भावात असं छोटासा दिसता गिफ्ट. असा. आता त्यांच्या पाया पडूया, आशीर्वाद द्या इथूनच, कारण सीझर झालंय, जास्त काय वाकणार नाही. हा देव भलं करो, कल्याणच तू. आता माझी मोठी बहीण ओवाळून घेता. हळू आणि तिकडे माझा जो छोटो कृष्णा ना, तो जरा जरा रडता, याव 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 याव. हा तो म्हणता माझी भाऊबीज, माझी भाऊबीज, माझी भाऊबीज. हा पहिली मम्मीची भाऊबीज, नंतर जिलाची भाऊबीज. ऑप्शन 5 वेळा करूचा असता. हुशार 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 नाही तर हुशार माझे. घेते आम्ही पण पाया पडतो. मामीने घेतलं ना बाबू तुला. या बहिणीचं मोठं भाव ग, या बहिणीचं सानूचं मोठं भाव आणि माझ्या मोठ्या बहिणीचं मोठं जीर. एकी 1 2 2 तिरकी 3 चौकी 4 पाचची 5. आमची सानू मराठी मीडियम मध्ये जाते. आय लव्ह माय मराठी. 1 दुरकी 2 दुरकी 3 दुरकी 3 चौकी 4 पाचची 5. आता पाया पड. दोघांच्या, दोन्ही दादांच्या. भावाच्या पाया पडा. खातील ना दात चांगले होते सफेद. गरदान शिजव ना. बघतील घेतो. आता ते दे. आता ह्या दादाचं इथे ठेव. आधी दादाच्या बाबू पोटावर हात ठेव. पुढे गेलाय मग. ठेव पोटावर. पोटावर त्याच्या हातात दे त्याच्या. हो. आता बाबू तर्फे बाबू हे घे, दे दीदीला. हे घे. एकदा बाबा. चला. आमचा बाबू कुठे बघतो. हे बघ. वा वा. थँक्यू लव यू बोल. लव यू ना. हे बाबू तर्फे मामीसाठी. हा हे पण आहे. त्याच्यानंतर हे बाबू तर्फे हे मावशीला. हे घ्या. अरे मावशी घे. ते घेतलं तर आणि ते हे जायचं. चिंट्याच्या आमच्या रुपेशच्या छोट्या बाबूला, त्याला पण मुलगा झाला, ज्याचा आपण ओठ भरणी टाकलेली ना. हा हाय त्याचं लिंक देतो खाली जाऊन बघा. त्याच्या छोट्या बाळाला. हा अवधूतचं गिफ्ट ऑलरेडी दिलेलं आहे. ते तो ऑलरेडी घेऊन गेला, त्याच्यामुळे कोण आता बाकी राहिलेलं नाही, मीच राहिले बाकी. आज काय बनवतंय? काय नाही, माझ्या मामा मावशी आणि बहिणीची फरमाईश आहे, त्यामुळे मी आज चाय बनवतोय. तर त्यासाठी पहिलं
हे मी फक्त दुधाची चाय बनवतोय कारण की मला म्हणजे पाणी टाकलेलं आवडत नाही. तर गॅस पहिलं जरा स्लो करून घेतो. इथे दूध मी टाकतोय ह्याच्यात. दुधाची स्पेशल चहा बनवतो का? हो, सगळ्यांसाठी. आज भाऊबी स्पेशल तर जरा आता दादाकडून चहा. गॅस थोडासा फास्ट करून दूधला उकळी येऊ दे. त्याच्यात आणि माझा वाटा मोठा झाला. साखर लागतोय. मम्मीला पण त्रास नसेल ना? हे काय मी मला रेसिपी तर त्रास सांगत नाही नाही, आहे. असं कारण की टाइमपास मी पण साठी. घरी गेलो ना की मला चाय बनवून देतोच तो. नाही असं नाही, त्याच्या घरी गेल्यावर. हो की नाही दादा? हो, दादा छान चहा हा. बनवतो. जेव्हा जाईल तेव्हा चाय देतो. मला पाणी- फक्त- पाणी पहिला नंतर चाय. चाय इम्पॉर्टंट आहे. हा. चायशिवाय दिवस हे नाही होत. साखर तर मी 4 चमचे टाकली आहे, ते पण छोटे छोटे, जास्त नाही, जास्त गोड नाही करायची आपल्याला चहा. तर आता चहाला माझ्या थोडी उकळी आली आहे. तर त्यासोबत मी आता ही गवती चायपत्ती टाकतोय. जास्त नाही, थोडी टाकतो. आणि हे इलायची. आणि हे इलायचीचे सालं. आणि हे क्रश अद्रक. माझ्या मम्मीला चहाची एवढी तलब असते की जेव्हा पण कामावरून येते ना, ती मला आधीच कॉल करून सांगते की अवधूत चहा बनवून ठेव. आपण चायपत्ती लास्टला टाकणार आहे कारण की माझी स्टाईलच तशी आहे, मी अशी बनवतो चहा. असं सारखं सारखं फिरवल्याने ती जरा जाडसर म्हणजे प्यायला मजा येते. हे बघा चहा उकळलेली आहे. बंद करतो. मामा आला. मामा चहा तयार झाली आहे. छान दिसते. तशीच बनवली काय? रेग्युलर बनवतो तशी? हो. शेअर करून घ्या. चला एकेकाने काढून घ्या. हा, छोटा शेप आता मोठा झालेला आहे आणि त्याचं नाव अवधूत आहे. हा, वेळेला चहा असतो, चहाला वेळ नसते. खरंच आहे. आज भाऊबीज आणि त्याच्यामध्ये आमची चहाची छोटीशी पार्टी माझ्या भाच्याने दिली. छान, छान. मस्त की नाही? छान सुंदर असं टेस्ट आहे. संभाष. शाबास बाचा, छान बनवली चहा. सबस्क्राईबला जाणार पण ते म्हणजे कसं बनवलंय. उत्तम, अतिउत्तम. असंच तुम्ही पण चहा बघत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.